नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण पारंपरिक पद्धतीची पुडाची करंजी किंवा साठ्याची करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरण तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे, 2 टेबलस्पून तूप मोहन घालण्यासाठी, चवीपुरतं मीठ आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी लागणार आहे। मैद्यामध्येच आपण चवीपुरतं जे मीठ घेतलेलं ते काढून घ्यायचं आहे आणि आपण जे तूप घेतलेलं 2 चमचे ते मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालून घेऊया। तूप गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने हे एकजीव करून घेऊया। हातानेच आता आपण तूप मैद्याला व्यवस्थित चोळून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। मैद्याला आपण तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे। हे बघा, अशी मूठ तयार करून बघायची, व्यवस्थित होत असेल म्हणजे आपलं मोहन अगदी यामध्ये परफेक्ट पडलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, जसं आपण पुरीला पीठ मळतो अगदी त्या प्रकारे। तर हे पीठ मी मळून घेते। तर इथे आपला मैद्याचं पीठ मळून तयार झालेलं आहे। हे बघा, एवढं घट्टसर हे मळून घेतलेलं आहे। हातावर थोडंसं तूप घेतलेलं आहे, तूप लावून आपण थोडंसं हे असं मळून घेऊया। पीठ आपल्याला हे असं घट्टसरच मळून घ्यायचं आहे। जर का आपलं पीठ सैलसर झालं ना तर करंजी तळल्यानंतर लगेच थोड्या वेळाने मऊ पडते, त्यामुळे हे बघा आपल्याला असंच घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे। आता आपण हे झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण करंजीचं सारण तयार करून घेऊया। करंजीचं सारण तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते एकदम असं बारीक किसून घेतलेलं आहे। अर्धा कप पिठी साखर, पाव कप बारीक रवा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून इतके चारोळे घेतलेले आहेत, 5 ते 6 काजूचे काप आणि 5 ते 6 बदामाचे काप। ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। 1 टीस्पून वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे। गॅसवरती एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण हे सुकं खोबरं काढून घेऊया आणि अगदी बारीक गॅसवरती हे छान तांबूस रंगावरती भाजून घेऊया। खोबरं इथे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे। आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया। खोबरं आपण काढून घेतलेलं आहे, 1 टीस्पून इतकं तूप टाकून घेते, त्यावरतीच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। तर आपण जो पाव कप रवा घेतलेला तो यामध्ये मी काढून घेते आणि हा सुद्धा आपल्याला छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे। अगदी 2 ते 3 मिनिट लागतात हा रवा भाजायला, तर आपण भाजून घेऊया। रवा आपण सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे, यामध्येच आपण सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेऊया आणि हे सुद्धा रव्यासोबत अगदी 1 ते 2 मिनिटभर असेच परतून घेऊया। रवा आणि सुकामेवा आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया। आपण जी खसखस घेतलेली आहे ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे। हे बघा, अगदी 1 ते 2 मिनिटमध्ये खसखस सुद्धा आपली भाजून होते। गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, कारण का कढई आपली गरमच आहे। गरम कढईमध्ये आपली खसखस एकदम मस्त भाजून होते। हे बघा, फक्त एकसारखं असं हलवत राहायचं आहे। खसखस सुद्धा आपली भाजून झालेली आहे, ती सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे। आता आपल्याला खसखस, खोबरं आणि रवा हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहे। खसखस पूर्णपणे थंड झालेली आहे आणि मी ती खलबत्त्यामध्ये काढून घेतलेली आहे। ही मी थोडीशी कुटून घेणार आहे। जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता। अशी थोडीशी कुटल्याने याचा स्वाद करंजीमध्ये खूप छान येतो। हे बघा, या प्रकारे आपण कुटून घेऊया। खसखस आपली कुटून झालेली आहे, बाजूला ठेवून घेऊया।
आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे ते आपल्याला हाताने असं थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे। हे बघा या प्रकारे, जेणेकरून करंजीमध्ये आपण जेव्हा सारण भरतो तेव्हा ते असं एकसारखं भरलं जाईल। खोबरं आपण कुस्करून घेतलेलं आहे। यामध्येच आता आपण भाजून घेतलेला रवा आणि सुकामेवा काढून घेऊया। भाजून घेतलेली खसखस, वेलचीची पूड, वेलची आणि जायफळची पूड आहे आणि पिठी साखर। हातानेच आता आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत। तर इथे आपलं करंजीचं सारण बनवून तयार झालेलं आहे। आता आपण करंज्या तयार करून घेऊया। आपलं पीठ सुद्धा मळून तयार आहे आणि करंजीच्या आतलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे। आता आपण त्यासाठी लागणारा साठा तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे। आता आपण हे सर्व मक्याचं पीठ आहे ते तुपामध्ये काढून घेऊया आणि चमच्याने आपल्याला हे 2-3 मिनिटांसाठी असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। 2 ते 3 मिनिटांसाठी मी हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे। हे बघा असं घट्टसर करून घ्यायचं आहे, जास्त पातळ सुद्धा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही। जर का तुमच्याकडे मक्याचे पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता। आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया। पीठ आपलं छान मुरलेलं आहे। आता आपण हे थोडंसं मळून घेऊया। पिठाचा मी लांब असा रोल तयार करून घेतलेला आहे। आता आपण याचे समान 6 भाग करून घेऊया। आता आपण याला मळून असं गोल करून घेणार आहोत। तर सर्व गोळे मी याच प्रकारे तयार करून घेते। एकसारख्या आकाराचे आपण इथे 6 गोळे तयार करून घेतलेले आहेत। उर्वरित आता आपण बाजूला ठेवून घेऊया आणि एक गोळा यातला आपण लाटून घेणार आहोत। इथे आपण थोडासा कोरडा मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे असं बुडवून घ्यायचं आहे। आता आपण हे लाटून घेऊया। एकदम पातळ असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे। अगदी पातळ अशी पोळी आपण ही लाटून घेतलेली आहे। हे बघा एवढी बारीक आपण लाटून घेतलेली आहे। सर्व पोळ्या आपण याच प्रकारे लाटून घेऊया। सर्व पोळ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत। पोळपाटावरती एक पोळी मी ठेवून घेतलेली आहे। आता आपण त्यावरती जो तयार करून घेतलेला साठा आहे तो लावून घेणार आहोत। तर साठा लावताना अगदी पातळ थर आपल्याला लावून घ्यायचा आहे। जास्त जाडसर तुम्ही साठा लावला ना तर करंजी ही तेलकट होते, त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची आहे की साठा लावताना आपल्याला अगदी पातळ असा लावून घ्यायचा आहे। सर्व बाजूने आपण व्यवस्थित या पोळीला साठा असा पसरवून लावून घेऊया। हे बघा अगदी व्यवस्थित आपण साठा हा लावून घेतलेला आहे। आता दुसरी जी पोळी लाटून घेतलेली आहे ती यावरती ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून आतमध्ये हवा तयार होणार नाही। तर मी लाटण्याने अगदी हलक्या हाताने थोडीशी लाटून घेते। हे बघा या प्रकारे, म्हणजे आतमध्ये असे बुडबुडे तयार होत नाही। आता पुन्हा आपण यावरती थोडासा साठा लावून घेणार आहोत। असंच करत आपण एक एक पोळी ठेवून त्यावरती असं साठा लावून घेऊया। सर्व पोळ्यांना आपण साठा लावून घेतलेला आहे। शेवटची जी 6वी पोळी आहे त्याला सुद्धा आपण साठा लावून घेऊया। व्यवस्थित असा पसरवून लावायचा आहे। हे बघा
वरच्या पोळीला सुद्धा व्यवस्थित आपण साठा लावून घेतलेला आहे। आता आपल्याला याचा घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे। तर हे बघा, या प्रकारे उचलून दाबून घ्यायचं आहे आणि दाबत दाबत आपल्याला असं घट्ट असा याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। इथे आपण थोडासा साठा लावून घेऊया जेणेकरून ते उघडणार नाही। हे बघा, आणि असं आपल्याला हा रोल पोळपाटावरती दोन्ही हाताने असा पसरवून घ्यायचा आहे जेणेकरून तो थोडासा पातळ होईल आणि जे काही आतमध्ये हवा तयार झालेली असेल ती निघून जाईल। इथे मी व्यवस्थित असा रोल तयार करून घेतलेला आहे। आता बाजूची जी कडा आहे ती आपल्याला कापून घ्यायची आहे। बाजूची कडा आपण कापून घेतलेली आहे। आता आपण अर्ध्या अर्ध्या इंचाच्या आकाराचे गोळे असे कट करून घेणार आहोत। हे बघा, सुरीने आपल्याला असं अलगद कापून घ्यायचं आहे। बघा किती मस्त लेयर दिसतायत। याच प्रकारे आपण सर्व कट करून घेऊया। सर्व लाटा इथे मी कट करून घेतलेल्या आहेत। यातला आता आपण एक घेऊया। उर्वरित आपल्याला व्यवस्थित कपड्याने झाकून ठेवायचे आहेत। एक गोळा घेतलेला आहे। हे बघा, दोन्ही बाजूने आपल्याला जे लेयर दिसतात ना ते तसेच राहावे, त्यासाठी आपल्याला बोटाच्या हाताने फक्त हे बघा असं चपट करून घ्यायचं आहे। आता आपण हे लाटून घेऊया। असं उभं लाटून घ्यायचं सुरुवातीला, त्यानंतर आडवं करून या प्रकारे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे। तर मध्ये फक्त आपल्याला पातळ ठेवून घ्यायचं आहे, कडा आपल्याला थोड्याशा जाडसरच ठेवून घ्यायच्या आहेत। तर या प्रकारे आपण लाटून घेऊया। हे बघा, एवढ्या आकाराचं आपण हे लाटून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये 1 चमचाभर इतकं सारण भरून घेऊया। आपण लांबट अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे, त्यामुळे असं लांबटच आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे। व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं। इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे। तसं कडेला आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे जेणेकरून हे व्यवस्थित चिकटलं जाईल। पाण्याच्या ऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता। आता दोन्ही कडा उचलून आपल्याला अशा बंद करून घ्यायच्या आहेत। तर सुरुवातीला खालचा जो भाग आहे इथून आपल्याला प्रेस करत करत या बाजूला यायचं आहे। हे बघा, या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे। असं दोन्ही बोटाने चिमट्या देत देत व्यवस्थित हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे जेणेकरून तळताना त्या आतमध्ये फुटणार नाही किंवा त्याच्या आतलं सारण बाहेर येणार नाही। हे बघा, मस्तपैकी आपली करंजी तयार झालेली आहे। तुम्ही इथे लेयर्स बघू शकता। आता याच प्रकारे आपण सर्व करंज्या तयार करून घेऊया। हे बघा, इथे मी काही करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत। आपण हा कपडा यावरती झाकून ठेवला होता जेणेकरून ह्या वरतून अशा कोरड्या पडणार नाही। आता आपण ह्या तळून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये मी मध्यम तेल गरम करून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये करंजी सोडून घेऊया। हे बघा, एका वेळेस जास्ती सुद्धा टाकू नका। आता जोपर्यंत ते वरती येत नाही तोपर्यंत आपण ह्या अशाच ठेवून घेऊया। गॅस आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे। झाऱ्याने फक्त वरच्या बाजूला आपल्याला असं हलकं तेल उडवून घ्यायचं आहे जेणेकरून वरच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित ह्या तळल्या जातील। आता आपण करंजी पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित ही तळून घेऊया। सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत। करंज्या इथे आपल्या तळून झालेल्या आहेत। आता आपण ह्या काढून घेऊया। तेल आपल्याला याचं व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे। हे बघा, एका चाळणीवरती काढून घेते मी जेणेकरून त्याच्यातलं जे जास्तीचं तेल आहे ते निघून जाईल। याच प्रकारे आपण उर्वरित सर्व करंज्या तयार करून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपली लेयर्ड किंवा साठ्याची करंजी बनवून तयार झालेली आहे। दिवाळीतील एक अगदी महत्त्वाचा फराळाचा प्रकार म्हणजे करंजी। करंजी ही संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते। करंजी बनवणं तसं अतिशय नाजूक काम असल्याने यात वेळही अधिक जातो। आज आपण एक वेगळ्या पद्धतीची करंजी म्हणजेच महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीची पुडाची करंजी कशी करायची ते पाहिले। इंग्लिशमध्ये आपण याला लेयर्ड करंजी बोलू शकतो। आजची आपली दिवाळी फराळाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।